कोकणी निसर्गाचा आणि जेवणाचा मनमुराद आनंद देणारे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा। आमची स्पेशालिटी मासे, प्रॉन्स, व्हेज, नॉनव्हेज मधील विविध डिशेस, अस्सल मालवणी मटन, चिकन, चायनीज, तंदूर, कबाबसह अनेक डिशेस उपलब्ध। आमची वैशिष्ट्ये वाढदिवस सेलिब्रेशन, साखरपुडा, बारसे अशा शुभ कार्यांबरोबरच महिलांच्या भिशी, स्कूल कॉलेज गेट टुगेदर, व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल, प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंग, लहान मुलांसाठी प्ले झोन, फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे स्थळ म्हणजेच हॉटेल कोकण कडा। आमचा पत्ता मॉडर्न हायस्कूल शेजारी विटा। सगळे सावध भूमिकेत चाललंय, त्यामुळे मला वाटतंय अनिल भाऊंना तिथं करमत असेल असं मला अजिबात वाटत नाही। जर तुमच्या मनात काय आलं तर आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभे आहोत। तानाजीराव, तुम्हाला कधी वाटलं की डबल निवडणूक या मतदारसंघामध्ये लावायची आहे आणि जर तशी वेळ आली तर राज्यात तुम्ही पहिला निर्णय घ्या आणि निश्चितपणे तुम्ही म्हणजे बरोबर ना हर्षवर्धन, काय अडचण आहे आपली? तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा म्हणतोय मी, आता आम्ही आग्रह नाही, पण जर तुम्हाला कदाचित वाटलं भविष्यात आयला काय इथं करमत आहे आपण भाजपमध्ये जाऊन निवडणूक लढवायला पाहिजे तर निश्चितपणे तुम्ही पहिल्यांदा इथं प्रयोग करायला। अनिल भाऊ, तुम्हाला तिकडे करमत नसेल तर डबल निवडणूक लावा, आम्ही सोबत आहोत। नमस्कार, मी विजय ठोंबरे, आपण पाहत आहात वज्रधारी न्यूज। भाजप नेते गोपीचंद पडळकरांचे आमदार अनिल बाबर यांना आव्हान। सध्या राज्यात एकमेकांना सावरून घ्यायचे चालले आहे, परत असं बोलू नका असे सांगत कारभार चालवला जातोय। आमदार अनिल भाऊंनाही तिकडे किती करमत आहे माहीत नाही। जर अनिल भाऊंना तिकडे करमत नसेल, इकडे यायची इच्छा असेल तर त्यांनी इकडे यावे, डबल निवडणूक लावावी, आम्ही पूर्ण ताकदीने सोबत आहोत, असे आव्हान भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी आमदार अनिल बाबर यांना केले। ते आटपाडी तालुक्याच्या सभापती भूमिकाताई बेरगड यांच्या सत्कार समारंभात बोलत होते। यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपसभापती सुहास बाबर, समाज कल्याण विभागाचे माजी सभापती ब्रह्मदेव पडळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य तानाजी पाटील, कडेगाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती हर्षवर्धन देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते। चला तर गोपीचंद पडळकर काय म्हणालेत ते पाहूया। सगळे सावध भूमिकेत चाललंय, त्यामुळे मला वाटतंय अनिल भाऊंना तिथं करमत असेल असं मला अजिबात वाटत नाही। जर तुमच्या मनात काय आलं तर आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभे आहोत। तानाजीराव, तुम्हाला कधी वाटलं की डबल निवडणूक या मतदारसंघामध्ये लावायची आहे आणि जर तशी वेळ आली तर राज्यात तुम्ही पहिला निर्णय घ्या आणि निश्चितपणे तुम्ही म्हणजे बरोबर ना हर्षवर्धन, काय अडचण आहे आपली? तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा म्हणतोय मी, आता आम्ही आग्रह नाही, पण जर तुम्हाला कदाचित वाटलं भविष्यात आयला काय इथं करमत आहे आपण भाजपमध्ये जाऊन निवडणूक लढवायला पाहिजे तर निश्चितपणे तुम्ही पहिल्यांदा इथं प्रयोग करायला। आणि मी तुम्हाला अनेक वेळा विनंती केली, अनिल भाऊंना अनेक वेळा विनंती केली, वर राजकारणामध्ये तुम्हाला कुठली अडचण येईल असं मला वाटत नाहीये, त्यामुळे निश्चितपणे तशा पद्धतीचा जर निर्णय घ्यायची वेळ आली तर नक्की घ्या। देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आपल्या मतदारसंघामध्ये खूप निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा वज्रधारी न्यूज। विटा शहरात प्रथमच तथास्तू वधूवर सूचक केंद्र। आमच्याकडे सर्व जाती धर्मातील मुला मुलींसाठी अनुरूप स्थळे उपलब्ध, नोंदणी आवश्यक। आमच्याकडे सर्व जाती धर्मातील मुला मुलींसाठी अनुरूप स्थळे उपलब्ध आहेत, तसेच धार्मिक विधीसाठी लागणारे सर्व साहित्य आणि आम्ही सर्व धार्मिक विधी या ठिकाणी तथास्तू पौरित्यालय आणि साहित्यालयाच्या माध्यमातून आम्ही करीत आहोत। प्रोप्रायटर रोहित जंगम स्वामी। आमचा पत्ता पवार प्लाझा, एस टी स्टँड शेजारी, गाळा नंबर 8, विटा।